नमस्कार, माझं नाव डॉक्टर सलील विजय पाटकर. मी इथे अपोलो हॉस्पिटल्समध्ये कॅन्सर स्पेशलिस्ट आहे आणि आज आपण अतिशय महत्त्वाच्या इश्यूवर बोलणार आहोत. आपण ब्रेस्ट कॅन्सर आणि ब्रेस्ट कॅन्सरमध्ये हार्मोनल ट्रीटमेंटबद्दल काही बोलणार आहोत. तर ब्रेस्ट कॅन्सर का कुठलाही कॅन्सर घ्या, कुठल्याही कॅन्सरचे 4 स्टेज असतात. भरपूर लोकांना हे माहिती असेल ऑलरेडी. पहिला स्टेज म्हणजे अतिशय लहानशी गाठ, जी आपण ऑपरेट करून तिकडेच गोष्ट संपून जाते. दुसरा स्टेज म्हणजे थोडी मोठी गाठ, तरीही लोकलाइज म्हणजे पसरलेली नाही, ते सुद्धा आपण ऑपरेशन करून काढता येते. मग तिसरा स्टेज आपण लोकली ॲडव्हान्स्ड म्हणतो, म्हणजे गाठ एवढी मोठी आहे की जनरली त्याला आपण पहिलं किमो देतो किंवा रेडिएशन देतो आणि गाठला सुकवतो आणि मग त्याच्यानंतर ऑपरेशन करतो. ही तिसरी स्टेज झाली. आणि चौथा स्टेज म्हणजे पसरलेली गाठ. चौथा स्टेज म्हणजे जर आपण फोटो काढला आणि ब्रेस्ट म्हणजे स्तनाचा कर्करोग असेल का ब्रेस्ट कॅन्सर असेल आणि पेटस्कॅनमध्ये आपल्याला कळलं की पसरलेला आहे, कुठे फेफड्यामध्ये गेलेला आहे की लिव्हरमध्ये गेलेला आहे, तर ह्याला आपण चौथा स्टेज म्हणतो, जे कॅन्सर रक्तातनं पसरून गेलेलं आहे. तर हे तर दर कॅन्सरना लागू होतं. कुठलाही कॅन्सर आपण जगातला पकडला तर तो 4 स्टेजेसमध्ये असतो. पण ब्रेस्ट कॅन्सरमध्ये एक स्पेसिफिक अजून एक गोष्ट असते जी फक्त ब्रेस्ट कॅन्सरमध्ये दिसते, त्याला आपण टाईप म्हणतो. आणि ब्रेस्ट कॅन्सरची जी पेशी असते, जी स्तनाच्या कर्करोगची जी पेशी असते, त्या पेशीच्या वरती 3 रिसेप्टर्स बसतात. ते 3 रिसेप्टर्सचं नाव असतं. पहिल्याचं नाव ER आहे, म्हणजे इस्ट्रोजन रिसेप्टर. दुसरा PR प्रोजेस्ट्रॉन रिसेप्टर आणि तिसरा HER2 नावाचा एक रिसेप्टर असतो. आता हे दर पेशीवर नसतात आणि दर पेशींमध्ये मिळतातच असे नव्हे. तर ह्याप्रमाणे हे असेल का नसेल ह्याच्यात ब्रेस्ट कॅन्सरचे 4 वेगळे टाईप्स आहेत. म्हणजे हा एक असा कॅन्सर आहे ज्याच्यात फक्त स्टेज महत्वाचा नाही तर टाईप सुद्धा महत्वाचा आहे. आणि 4 टाईप्समध्ये हे जे ER आणि PR रिसेप्टर आहेत ते ज्यांच्यात असतात त्यांना आपण हार्मोन रिसेप्टर पॉझिटिव्ह ब्रेस्ट कॅन्सर म्हणतो. पहिला टाईप झाला जो ER-PR पॉझिटिव्ह आहे आणि HER2 रिसेप्टर निगेटिव्ह आहे. हा सगळ्यात चांगला प्रकार असतो, कारण हे ER आणि PR जे रिसेप्टर हे गुड रिसेप्टर्स आहेत. जर हे रिसेप्टर तुमचे पॉझिटिव्ह असले तर तुमचा ब्रेस्ट कॅन्सरचा रिस्पॉन्स टू ट्रीटमेंट जास्त चांगला असतो. ब्रेस्ट कॅन्सर परत येण्याचा चान्स सुद्धा जास्त कमी होऊन जातो. रिकरन्स रेट म्हणतो आपण त्याला, रिकरन्स रेट सुद्धा कमी होतो. तर सगळ्यात चांगला प्रकार आहे ER-PR पॉझिटिव्ह HER2 निगेटिव्ह ब्रेस्ट कॅन्सर. मग दुसरा प्रकार येतो ज्याच्यात हार्मोन रिसेप्टर E आणि PR पॉझिटिव्ह आहेत, पण HER2 नावाचा रिसेप्टर सुद्धा पॉझिटिव्ह आहे. हा HER2 रिसेप्टर जो आहे ना, ह्याच्यासाठी टार्गेटेड थेरपी लागते. हा टाईप प्रकार जो असतो हा दुसऱ्या टाईपवर येतो. म्हणजे काय, ह्याच्या परत येण्याचा चान्स थोडा जास्त आहे. ह्याला ट्रीटमेंटचा रिस्पॉन्स थोडा कमी येतो आणि आपल्याला ह्याच्यासाठी आपली ट्रीटमेंट बदलावी लागते. ह्याच्यासाठी आपण टार्गेटेड थेरपी वापरतो, जसं ट्रास्टुझुमॅब नावाचं एक इंजेक्शन आहे, ते वापरायला लागतं. मग येतो तिसरा प्रकार, त्याच्यात ER-PR रिसेप्टर्स नसतातच, फक्त HER2 नावाचा रिसेप्टर असतो. म्हणजे फक्त टार्गेटेड थेरपी लागू होते, हार्मोनल ट्रीटमेंट लागूच होत नाही. हा कॅन्सर परत येण्याचा चान्स वाढतो. हा कॅन्सरचा रिस्पॉन्स टू ट्रीटमेंट जरा कमी असतो. आणि मग शेवटचा प्रकार असतो ज्याच्यात कुठलाही रिसेप्टर नसतो. त्या पेशीवर, त्या कर्करोगच्या पेशीवर ER-PR HER2 हे कुठलेही रिसेप्टर्स नसतात. त्याला आपण TNBC म्हणतो, म्हणजे ट्रिपल निगेटिव्ह ब्रेस्ट कॅन्सर. हा सगळ्यात ॲग्रेसिव्ह प्रकार असतो. आता महत्वाची गोष्ट म्हणजे काय ना, इंटरेस्टिंग गोष्ट मी म्हणेन की ह्या टाईपप्रमाणे आपला प्रोग्नोसिस बदलतो. म्हणजे पहिल्या स्टेजमधला ब्रेस्ट कॅन्सर म्हणा, जो TNBC आहे, म्हणजे सगळ्यात चौथा प्रकार, पहिला स्टेज पण प्रकारामध्ये सगळ्यात चौथा, ज्याच्यात कुठलाही रिसेप्टर पॉझिटिव्ह नाही. आणि मग दुसऱ्या स्टेजचा ब्रेस्ट कॅन्सर पकडा. दुसऱ्या ब्रेस्ट कॅन्सर जो मी म्हणेन की दुसऱ्या स्टेजमध्ये TNBC असेल का ER-PR पॉझिटिव्ह असेल स्टेटस, तर त्याप्रमाणे आपलं प्रोग्नोसिस बदलेल. आता तुम्ही जर मला विचारलं की कुठल्या व्यक्तीला जास्त चान्स आहे ब्रेस्ट कॅन्सर परत येण्याचा, तर मी म्हणेन की पहिल्या स्टेजमध्ये असला तरीही चौथा प्रकार असेल तर मग त्या व्यक्तीला ब्रेस्ट कॅन्सर परत होण्याचा चान्स जास्त आहे. पण एखाद्या व्यक्तीचा जर कॅन्सर दुसऱ्या स्टेजमध्ये असला पण त्याचा प्रकार सगळ्यात चांगला निघाला, ER-PR पॉझिटिव्ह HER2 निगेटिव्ह, तर मग त्याचा स्टेज जरीही दुसरा असला तरीही त्याचा कॅन्सर परत येण्याचा चान्स कमी आहे. तर हे फार महत्वाचं आहे की फक्त स्टेज नाही तर टाईप सुद्धा ब्रेस्ट कॅन्सरमध्ये मॅटर होतं. हा प्रश्न आला की मग जर तुम्ही ER-PR HER2 पॉझिटिव्ह हार्मोनल पॉझिटिव्ह आहात तर ह्याच्यासाठी ट्रीटमेंट काय. तर किमो सोडून जर तुम्ही हार्मोन पॉझिटिव्ह आहात ना, तर त्या हार्मोनसाठी आपल्याकडे गोळ्या असतात. ही अतिशय सुंदर गोष्ट आहे. आपल्याला दर कॅन्सरला किमोने ट्रीट करण्याची गरज नसते. काही असे कॅन्सर्स आहेत, एस्पेशली हार्मोन रिसेप्टर पॉझिटिव्ह कॅन्सर, ज्याच्यासाठी आपल्याकडे हार्मोनल ओरल ट्रीटमेंट आहे. आणि हे फार महत्वाचं आहे, एस्पेशली जर तुम्ही समजा की आपला चौथा स्टेजचा कॅन्सर असेल. अनफॉर्च्युनेटली चौथ्या स्टेजच्या कॅन्सरमध्ये असं नाही आहे की दर पेशंटला आपल्याला एकदम ॲग्रेसिव्ह किमोथेरपी इमिजिएटली चालू करायला लागते. चौथ्या स्टेजच्या कॅन्सरमध्ये सुद्धा काही असे पेशंट्स असतात ज्यांना आपण हार्मोनल ट्रीटमेंट, माझ्याकडे भरपूर असे पेशंट्स आहेत ज्यांना मी फक्त गोळ्यांवर ठेवलेलं आहे आणि त्यांचा फार छान चालू आहे. रिस्पॉन्स फार सुंदर येतो. ओरल ट्रीटमेंट, हार्मोनल ट्रीटमेंटची टॉक्सिसिटी फार कमी असते. IV किमोसारखे केस जात नाहीत, IV किमोसारखे डायरिया होत नाही, तोंडात अल्सर्स होत नाहीत.
त्यामुळे हे सगळ्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. आणि आता आपण जर करंट वातावरण बघितलं, कोविडचा जो पॅन्डेमिक आहे, त्यामुळे मला नाही आवडत की माझे पेशंट्स ज्यांचं आम्ही ओरल ट्रीटमेंट करू शकतो त्यांना हॉस्पिटलमध्ये येऊन किमोथेरपी करावायचं हे मला आवडत नाही. मला पेशंट्सला अननेसेसरी तो रिस्क नको आहे की त्यांना हॉस्पिटलमध्ये येऊन कुठलं दुसरं इन्फेक्शन बसेल. तर इनफॅक्ट माझ्याकडे असे सुद्धा पेशंट्स आहेत जे पहिलं किमो घेत होते पण त्यांचा हार्मोन रिसेप्टर स्टेटस चांगला होता आणि हे कोविड झाल्यापासून मी त्यांना हार्मोनवर शिफ्ट केलेला आहे, ओरल ट्रीटमेंटवर शिफ्ट केलेला आहे अँड दे आर डुईंग एक्सलंट. तर हे फार महत्त्वाची गोष्ट आहे. इफ यू आर अ कॅन्सर पेशंट, इफ यू आर अ ब्रेस्ट कॅन्सर पेशंट आणि तुमची IV ट्रीटमेंट चालू आहे, if it is at Apollo then I'm sure we must have discussed this, but if it is not at Apollo and you are getting treatment elsewhere, तर माझं हे तुम्हाला एक सजेशन आहे की तुम्ही तुमच्या कॅन्सर स्पेशलिस्टशी डिस्कस करा की तुमचा ब्रेस्ट कॅन्सरचा कुठला टाईप आहे. आर यू अ हार्मोन रिसेप्टर पॉझिटिव्ह ब्रेस्ट कॅन्सर अँड डू यू हॅव द ऑप्शन ऑफ शिफ्टिंग फ्रॉम IV chemotherapy to oral treatment given the current coronavirus situation. So these are things to remember. I hope you the best and thank you so much.